एक बघा आंटी अरे आई ओ माय गॉड कुणाचा याच्यात काढतोस कुणाचा भिंतीला फक्त उद्या लावायचा ना आपला माकवाचं दूध नि कुकू नाव काय रे शीतल शीतल
कुठलं मारलं हे बघा इथे 40 रुपयाला काय करतोय बसवलं अरे या इथे फोटो काढायचा तुमची वेगळी Bye.
मजा लागवा आई बदली आता बदली आता लावणी मला लावणी मजा दाखवलीस ना अरे बेबी आई राहिली असं कसं काय लावायची Yes, good.
हळदीचा वाट हळदीचा वाट पण मग